मम्मा लाएंगे। अरे आपले कुठे काय अशी काय ती झाली धनपटलेली. अरे त्याला पाणी उद्या कोणाला तरी कोण सांगायचं. नाही कोण नाही तयार आपली झाडा कुठची गो वेची पण ह्या एक ता एक ही का एक. नाव भाऊचा कुठचा ता भाऊचा कोरोनामध्ये ठरलेले हे हे पण आपलंच आहे ना हा आपला मम्मी? हे बघ जरा पिवळे झालेत, काढले पाहिजे ना हे दोन. अगं ते पिवळे झालेत. कलर तो आंब्यांचा. पण इकडे आपली झाडा दाखव. हा या नुसतं खायला काय नाही भिजला. हा नाही भरतात हा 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 आणि हा हा लक्षात ठेवायचं हा काय नाही ह्याला जरूर. झाडाची दोन कंद चांगले लागते. गेले तर पायात जाती. कुठे जायचंय? त्याने यावं म्हणजे म्हातारीची काळजी होती बघ. इथे जायचंय? म्हातारीची काळजी. कुठून जायचंय? वाळ्यातून जायचंय. तेच काय ते? बंटी कुठची झाडा दाखव परत. अरे यार हे बघा हे अरे हे नाही ते पुढचं ते पुढचं ही भाऊची चार हे ते बघ, पुढचं. हे ते पुढचं ते हे हे आणि हे. हा ही भाऊची चार त्या भाऊचं, हा. हा ह्याला चांगली लागते. ह्या पण भाऊचा चांगला धरता. दरवर त्याच्यावर त्याला नाही हे का काय विलासाचा मॉप धरला घ्या माहित आंब्यात. हे बघ विलासाची ही लाईनीची 3 आणि तो एक युट्यूब लाईव्ह वर या. हा बघ युट्यूब लाईव्ह वर या. पुढे हां लाईव्ह स्ट्रीम तसेच व्हायचं. ट्राय केलं म्हटलं. हो इकडे पुढे वाट दाखव ये ही बघ बोंडा कधी खाली पडली. काळजी होत चिरेलेली आहेत काळजी होते का सगळ्यांना. आता वाट दाखव ये आता कुठून जायचं? इथून पण जाऊचं बाहेर पडा आणि त्या पान दिसून. आता इथून जातात का माहिती नाही, पण इथून पण त्या पान दिसून खाली आहे. कुठून जायचं आहे? हो इकडून. हां जातेस तिकडूनच चल. मागे तिला पुढे चला.
हा ती अण्णांची काय धरलेली रे बाबा. तर आता हे का चार पाच सहा सात आठ नऊ पन्नास. रामा त्याच्या बदली दिली मागच्याचे 4-2 कपडे कुठे ते दाखवतो तुला. हे बघ. दोन माझ्या कुशीत आंबे. आयरांची घरा इकडे बनते आता वरती या बाजूला जायचे. तो आडो तो समोर आडो दिसता पण तो आंबा हा तो गहू पडले त्याच्यावर. निर्गिरी आंबा जलंबू आंबो तो भरपूर आंबे दिसतात. हॅलो. लाल लाल भडक. ती काजर जाते तिकडे काजी हं. डोंगरात आणि त्या टाकूला हा जमीन तिथे 2-4 काजी हो. हां तिकडे कोण जात नाही. नाही तो प्रकाश विकास कोणतरी इलाज गेला सांगतो टाकू. किती भारी वाटतंय. काजी त्याची. मी बघितलं ही जमीन हो तो आडो ते पाच. हा कोणाचा तो. बोल ना चौकोनी ही बंड्यान आपली एका जमीन दिल्या तिथं रामा. आता मी परत पावसात बिया रुजत घालतलं. आपले प्रयत्न सोडायचे ना.
लावले ते तर दुसऱ्या वर्षात येतात 4-5 दुसऱ्या वर्षात लोक म्हणतात काजीपेक्षा कलमा बरी. दुसऱ्या काजीत मेहनत लय. दुसऱ्या वर्षात 4-4-5-5 काजी होती त्याच्या. इथे कसली शेती होते? तो सगळ्या प्रकारची शेती, नाचणी, सगळ्या भात शेती सगळ्या होता. हे बघ हम्म. अच्छा भाई मग ऐकलं का? हम्म. भुईमुगाची शेत जमीन. पिवळा बोंड बघ. भातांची नंद्या भातांची. ही काजीची आहेत ना झाडं? बाजू ही बघ बाजू आपल्या बाजूची लेफ्ट साईडला. पूर्ण काजीचीच बाग आहे ना ही? हा. हे बघ काय बघ. ती एक काच काय करणार आहे? किती मस्त वाटतं थंड थंड वारा. ही चांगली सुकी जमीन. सूर्य अस्ताला चाललाय. हम्म. सूर्यास्त. किती वाजले? 6:30 झाले तरी ऊन आहे. हे बघ, जो आकडो बनवला ना कोणतो? जो का आपट्याजवळ. हे शेतीसाठी करतात ना? हा जात आता त्याला नाचणीचं आव्हान टाकणार. जिजीच असे जिजी झालं इकडून घे. हे दाखवतो. या सगळा दुकान गेला म्हणून ती आपट्याची ही होते ना ती टाकले. ते बघ इकडे दगड खयत नाही. ह्या बघ त्यानं काढलं. हे आपले आहेत? हो बाबा किती धरलेत आंबे. काढले. हे 3च कलमा लागलेली. पण तरी पण काढून सुद्धा किती आहेत. जास्त झालं. चांगलंच धरलंय. हे बघ हे वारुळा ह्याचा किती पावडर टाकलं. बापरे. 2 किलो आणलं. कसले आहेत हे? मुंगीचे आहेत की कसले आहेत वारुळ? याची वाळवी. होय. सापाचे पण? हे बघ हे आडू करून घेतो. हां. आतमध्ये जायचं आपल्याला. कुठून आहे आतून? दाखवतोय औषध हे का ते बांबू. हां. आतमध्ये तुझ्यासाठी आडो ठेवलं. पहिलं ह्योच आहे.
वाटतंय. आता नंदा होता काय? बेसुमार ह्याच्यात हे पायरीच्या आंब्याचं झाड. याला अजून धरतायत. छोटे छोटेच आंबे आहेत. ह्याच्यात हे आमची झाडं आहेत. आपले त्याच्या उपटात माझ्या स्टोलची हालत बघा. बघ. आहे का आतमध्ये? याला किती धरली आहेत बघ. पाठीमागच्या तो हे काय ह्याच्यात एवढे नाही. या लोकांना ना करतात. दाखव मम्मी. पिकून पडलाय. पिकलेला आहे ना. हे बघ पोटात बघ. आता हे 8 दिवसात होणार. पण ती हे बघ पाय हे सगळे आमचीच झाड आहेत. सगळ्यात जास्त या आंब्याला धरली आहेत. हे केशराचं झाड लावलंय. केशराच्या आंब्याचं. पप्पा याला बघा मध्ये दुसरी पानं आली आहेत. हा तो आंबाडो ते मी दर वर्षाला काय दर ते तोडायला लागतं ना. बघ हा जो केशर आहे हा पायरीचा आंबा. ते आपल्या केशर ची फळा होता हा घराकडे. हा पायरीचा आंबा इकडून ये. आणि हा केशरचा आंबा. वारं एकदम जास्त सुटलंय. ओय शपथ. ऐकलं का? इकडून ये. पोटात बघ मस्त. आंबा. मम्मी हे बघ याला किती धरले आहेत आंबे. हे बघ ना. इथे पण आहे. इथे पण आहे. इथे आहेत. इथे आहेत. वरती पण आहेत. पण ती ह्यांचं का नाही
बोल, इकडून